श्री रवनाथ इलेक्ट्रिकल्स अँड हार्डवेअर. आमच्याकडे इलेक्ट्रिक, प्लंबिंग, हार्डवेअर, वेल्डिंग, प्लास्टिक, दरवाजे फिटिंग मटेरियल, नट बोल्ट, इलेक्ट्रिक मशिनरीज, कलर, गणेश सजावटीसाठी लागणारे इलेक्ट्रिक मटेरियल आणि चार्जिंग टॉर्च होलसेल दरात मिळतील. आमचा पत्ता गाळा नंबर 4, वरदविनायक अपार्टमेंट, परब हॉस्पिटल जवळ, जिजामाता चौक, कुडाळ. संपर्क 9404 77 61 66 किंवा 9834 22 11 75. कर्णकर्कश बुलेट चालकांवर मालवण पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारत अनेकांवर कारवाई केली आहे. त्यासोबतच फॅन्सी नंबर प्लेट असणाऱ्या दुचाकी व ट्रिपल सीट चालकांवरही धडक कारवाई मोहीम पोलिसांनी हाती घेतली आहे. मालवण पोलीस निरीक्षक विजय यादव यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक पोलीस गुरुप्रसाद परब व अमित हरमलकर यांच्या माध्यमातून ही कारवाई मोहीम सुरू आहे. तरी दुचाकीच्या नंबर प्लेट फॅन्सी स्वरूपात असतील तर त्या बदलून नियमानुसार नंबर प्लेट असाव्यात. तसंच शाळा कॉलेज विद्यार्थ्यांना लायसन्स नसताना कोणीही त्यांच्याकडे दुचाकी देऊ नये. पालकांनी याबाबत काळजी घ्यावी असं आवाहन पोलीस निरीक्षक विजय यादव यांच्या मार्फत करण्यात आलंय. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर